रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्ष उमेदवार किरण पालेकर व योगिता परब यांना मतदारांचा पाठिंबा मिळत आहे। या पक्ष उमेदवारांसाठी पंचायत समितीचे माजी उपसभापती मैदानात उतरले आहेत। उमेदवारीबाबत पक्षाने विश्वासात न घेतल्याने माझ्या पत्नीचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, त्यामुळे निवडणूक जिंकणार असा विश्वास यावेळी सिद्धेश परब यांनी व्यक्त केला आहे। जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थाने आता रंगत यायला सुरुवात झालेली आहे। ठिकठिकाणी आपल्याला उमेदवार जे आहेत ते प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवताना दिसत आहेत। मी आता आहे रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात आरवली या गावात आहे आणि या भागात अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे ती या ठिकाणचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किरण पालेकर यांनी, आणि त्याचबरोबर शिरोडा पंचायत समितीतून उमेदवार आहेत त्या योगिता परब आहेत। या ठिकाणचे जे माजी पंचायत समितीचे माजी उपसभापती होते सिद्धेश परब यांच्या पत्नी त्या आहेत आणि हे दोन्ही नौखे उमेदवार नौखे चेहरे या मतदारसंघात उभे आहेत आणि आज कशा प्रकारे त्यांना मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। नवीन चेहरे तुम्ही मतदारांच्या समोर येत आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा? लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे। नवीन चेहरे, नवीन संधी, नवीन लोकांना चान्स द्यायचा असं लोकांनी निर्धार केलेला आहे, त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद आहे। या भागात ज्यावेळी फिरताना काय प्रश्न जाणवत आहेत लोकांकडून, काय समस्या वगैरे सांगितल्या जात आहेत? रस्ता आणि पाणी ह्या दोनच गोष्टीचे प्रॉब्लेम भरपूर आहेत। पाण्याचा तर एवढा प्रॉब्लेम आहे की प्रत्येकाच्या घरात नळ कनेक्शन असल्यामुळे पाण्याचा म्हणजे भरपूर प्रॉब्लेम होतो। सत्ताधारी असताना कोणी काय याच्यावर लक्ष दिलं नाही, पण ह्यानंतर आम्ही नक्कीच त्यांच्यावर लक्ष देऊ पाण्यासाठी। आज बघितलं तर हा मतदारसंघ खूप मोठा आहे आणि याच्यात अनेक आता म्हटलं तसं समस्या तुम्हाला जाणवत आहेत। काही विकास कामांबद्दल सुद्धा या ठिकाणी सांगितलं जात आहे का, काय सांगा? नक्कीच आम्ही ज्यावेळी निवडून येऊ त्यावेळी नक्कीच आम्ही एक वेगळा विकास करून दाखवू ह्या रेडी मतदारसंघाचा। जा भविष्यात कोणी असं केलं नसेल तसं आम्ही करून दाखवणार 100%। एक जर बघितलं तर शिरोडासुद्धा यामध्ये येतं, रेडीसुद्धा येतं आणि एक विस्तीर्ण समुद्रकिनारासुद्धा या ठिकाणी लाभलेला आहे। शिरोड्यात अनेक लाखो पर्यटन हंगामात भेट देतात, तर पर्यटनाच्या दृष्टीतून काय तुमची पुढची संकल्पना असतील? नक्कीच पर्यटन दृष्टिकोनातून आम्ही लोकांना रोजगार कसा उपलब्ध करेन, जे आपले बाहेरचे पर्यटक येतात ते आपल्या गोवा साईडला जातात, ते कशाप्रकारे आमच्या इथं राहतील, ज्या सरकारच्या योजना आहेत त्या आम्ही त्यांना राबवू त्यांच्यापर्यंत। नक्कीच सरकारची योजना आहे ती कोणाला लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे 100% त्या लोकांच्या माध्यमातून पोहोचवणं। मतदारांना काय आव्हान असेल? नक्कीच एक संधी जर दिली मतदारांनी आम्हाला नारळ निशाणीला मतदान करून, तर नक्कीच आम्ही त्यांचा विकास करून दाखवू। जो 5 वर्षात जो विकास आहे तो नक्कीच आम्ही एक वेगळा विकास करून दाखवू। निश्चितच दुसऱ्या पंचायत समितीचे उमेदवार आपल्यासोबत आहेत। हा सुद्धा नवीन चेहरा आहे, मात्र यांना पार्श्वभूमी आहे ती माजी उपसभापती जे पंचायत समितीचे राहिले सिद्धेश परब यांची त्यांच्या पत्नी आहेत। काय सांगाल, तुमचे जे पती आहेत त्यांच्याकडून लोकप्रतिनिधी होते, अनेक कामंसुद्धा झालेली आहेत, तुम्ही आता रिंगणात आहात, काय सांगाल? माझे पतीचे सिद्धेश विजय परब हे गेली 5 वर्ष पंचायत समितीमध्ये होते, तसेच त्यांनी 2.5 वर्ष उपसभापतीपद भूषवलं। अनेक त्रस्त लोकांचे त्यांनी प्रश्न सोडवले, काही प्रश्न कोविडसारख्या आजारामुळे राहिलेले आहेत, तर मी ते प्रश्न नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेन। निश्चितच महिला उमेदवार म्हणून तुम्ही आहात, ज्यावेळी महिला उमेदवार असतात तेव्हा महिलांनासुद्धा काही आशा असतात आपल्या उमेदवारांकडून, तर त्याबद्दल काय सांगा? काही प्रश्न असतील तर मी नक्कीच ते सिद्धेश भाईंच्या विचारधारेवरच मी आहे। मी त्यांना काम करण्याची पद्धतही मी एकदम जवळून पाहिलेली आहे, मग त्याच विचारधारेवर मी त्याच पावलावर पाऊल टाकून काही लोकांचे जे प्रश्न राहिले ते नक्कीच मार्गी लागेल। निश्चितच सिद्धेशभाईंच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सुद्धा काम करणार असं त्यांनी व्यक्त केलेलं आहे। आपल्यासोबत सिद्धेश परब आहेत। निश्चितच ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर चर्चेत आलेलं तुम्ही उमेदवारी भरताना सुद्धा मोठं शक्तीप्रदर्शन केलेलं होतं आणि या वातावरण केलं, चर्चा दिसते सध्या, तर काय सांगाल, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि काय आव्हान असेल? निवडणुकीच्या रिंगणात उतरण्या अगोदर मी सर्वप्रथम ह्याच मतदारसंघातील माझ्या नागरिकांनी मला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला होता आणि मला ह्याच मतदारसंघातून निवडून दिलं होतं। त्यामुळे निवडणुकीत रिंगणात उतरण्या अगोदर मी त्यांचा अगोदर कौल घेतला। त्या कौलामध्ये मला असं त्यांनी सांगितलं की तुम्ही उमेदवारी भरा, मग ती पक्षाकडून असेल किंवा अपक्ष असेल, आम्ही तुमच्यासोबत नक्की असणार आहोत। आणि त्याच म्हणतात तसं, त्या उमेदीने म्हणतात तसं मी आज तो उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केलेला होता आणि त्यावेळी त्या सगळ्या मतदारसंघातील माझ्या नागरिकांनी मला साथ देऊन उमेदवारी अर्ज दाखल करताना माझ्यासोबत जे शक्तीप्रदर्शन दिसलं, हे सर्वांच्या एक जी साथ मिळाली त्याच्यामुळे ते शक्य झालं।
उपसभापती म्हणून तुम्हाला अनुभव आहे पंचायत समितीचा. त्याचबरोबर आता तुमच्या पत्नीसुद्धा या रिंगणात आहेत, तसेच किरण पालियेकरसुद्धा आहेत. तर काय सांगाल, तुमच्या अनुभवाचा कसा फायदा होईल? नक्कीच या दोन्ही उमेदवारांना मी जे केलेली कामं आहेत, विकास कामं, त्याचा त्यांना फायदा होईल. कारण मी देखील जिल्हा परिषदला इच्छुक होतो आणि मी उमेदवारी अर्ज देखील सुद्धा दाखल केला होता. परंतु ज्यावेळी मला समजलं की किरण पालियेकर या उमेदवाराने जिल्हा परिषदसाठी अर्ज दाखल केला आहे, त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की किरण पालियेकर हे जे उमेदवार आहेत हे आरवली गावातून आहे आणि आरवली गाव हा देखील माझाच आहे. आणि त्या गावातून हा प्रथमच ही उमेदवारी त्यांच्यानी मागली आहे. कारण एवढ्या वर्षात, एवढ्या मागील एक 25-30 वर्ष किंवा त्याच्या अगोदर देखील ह्या गावातून एकही उमेदवार इच्छुक नाही होता. प्रथमच हा उमेदवार ज्यावेळी इच्छुक झाला तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्यावेळी आरवली गावात ही उमेदवारी दिली गेली पाहिजे. आणि ह्यासाठी मी अनेक जे अपक्ष उमेदवार जे इच्छुक होते किंवा जे सत्ताधारी पक्षांनी ज्यांना तिकीटं दिली ते सुद्धा इच्छुक होते, मी त्यांना देखील सांगितलं की आपण ह्यावेळी संधी किरण पालियेकरला देऊया. आपण आरवली गावात पहिल्यांदा कोणतरी इच्छुक उमेदवार आहे त्यांनाही आपण संधी देऊया. परंतु सत्ताधारी का ऐकले नाही आणि अपक्ष जे उमेदवार होते ह्या सर्व उमेदवारांनी माझ्या शब्दाला मान दिला आणि त्या शब्दाला जागून मी देखील माझी उमेदवारी मागे घेऊन आणि त्या अपक्ष उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेऊन आज किरण पालियेकर बरेचसे अपक्ष उमेदवार आज त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे त्यांचा विजय हा नक्कीच आहे हे दिसून येतो. त्याचबरोबर माझ्यासोबत जे माझी पत्नी जे आज ओपन आरक्षण असल्यामुळे तिकडनं जे आज निवडणूक रिंगणात उतरली आहेत, पक्षाकडे उमेदवारी मागितलीच होती, परंतु पक्षाच्याच संघटनेतनं आज जी काही उमेदवारी दिली गेली, परंतु मला विश्वासात न घेता ती उमेदवारी त्यांना दिली गेली. मी पक्षाकडे एक विनंती केली होती, जर उमेदवारी आम्हाला दिली जात नसेल तर ठीक आहे, आम्ही तुमचं काम 100% करू, परंतु जर आम्हाला विश्वासात घ्यायच्या अगोदर जर तुम्ही उमेदवार जर जाहीर केला तर आमच्याकडनं उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करणार. त्याप्रमाणे आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळे मी माझ्या पत्नीचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि माझे जे मतदार आहेत ज्यांची मी कामं केली आहेत ह्या मतदारसंघात, ते 100% मतदार माझ्या ह्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी राहतील आणि विजय आपला नक्कीच आहे, एवढंच सांगतो. काय आव्हान असेल मतदारांना? आव्हान एवढंच आहे की तुम्ही माझे जे दोन्ही उमेदवार आहे हे सुशिक्षित आहे आणि ह्या मतदारसंघातील जी जनता आहे ही 100% सुशिक्षित आहे. त्यामुळे ती सुशिक्षित लोकांना उमेदवारांनाच संधी देतील एवढा मला विश्वास आहे. कारण जे स्कीम्स जे योजना आपल्या मतदारसंघात राबवले गेले पाहिजे ते सत्ताधाऱ्यांपर्यंत राबवले जात नाही. जे योजना येतात ते आपल्या गावातील गोरगरीब नागरिक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचले जात नाही. ते पोचवण्याचं काम नक्कीच एक वेगळं विजन घेऊन हे दोन्ही उमेदवार एक सुशिक्षित असल्यामुळे प्रत्येक नागरिकापर्यंत कसं पोचणार, त्या वाढेत कसं पोचतील ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न असणार आहे. निश्चितच सुशिक्षित उमेदवार आहेत, त्यांना संधी द्या असं सुद्धा आवाहन सिद्धेश परब यांनी केलेलं आहे. मतदारांचा पाठिंबा आणि त्याच्या जोरावर निवडणूक रिंगणातील नवीन चेहरे यांना कशाप्रकारे या प्रतिसाद मिळतो हा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर प्रचार यंत्रणाही प्रभावीपणे राबवली जाते. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.